एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण इयत्ता 12वी वाणिज्य या शाखेतील वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन म्हणजेच ओशी या विषयाच्या संदर्भात बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे फरक स्पष्ट करा या प्रश्नामधील कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा त्या संदर्भातील माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी आपण ओशीच्या संदर्भात आणि SP या विषयाच्या संदर्भात काही व्हिडिओ अभ्यासलेले आहेत. त्याचाच एक पुढील भाग म्हणून OCM च्या संदर्भातील फरक स्पष्ट करायचा, कोणत्या फरकांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, कोणते फरक महत्त्वाचे आहेत, त्या महत्त्वाच्या फरकांविषयी माहिती आपण अभ्यासत आहोत. मित्रांनो, याआधी आपण चिटणीसाची कार्यपद्धती म्हणजेच SP चे फरक अभ्यासले होते. आज आपण OC चे फरक पाहतोय. यामध्ये पहिला फरक भागीदारी संस्था आणि संयुक्त संस्था किंवा सहकारी संस्था या प्रकारचा फरक आपल्याला विचारला जाऊ शकतो. म्हणजेच भागीदारी संस्थेचा फरक संयुक्त संस्थेची किंवा भागीदारी संस्था आणि सहकारी संस्था असा देखील फरक विचारला जाऊ शकतो. म्हणून या सगळ्यांचे फरक असे जर तुम्ही व्यवस्थित एकासमोर एक लिहून ठेवले तर फरकामध्ये तुम्हाला एकाच वेळी सगळ्या फरकांचा अभ्यास एकत्रित करता येईल. कुठल्याही दोघांचा विचार करून फरक विचारला जाऊ शकतो. म्हणजे भागीदारी संस्था संयुक्त संस्था असा फरक विचारला जाईल. काही वेळेस संयुक्त संस्था सहकारी संस्था असाही फरक विचारता येतो. काही वेळेस भागीदारी संस्था सहकारी संस्था असाही फरक विचारता येतो. तुम्ही फरकांतला 5 मार्क असल्याने 5 मुद्दे प्रत्येक ठिकाणी फरकात लिहिणं कमीत कमी गरजेचं आहे. म्हणून या सर्वांची व्यवस्थित जर अशी एक माहिती एका कागदावरती समोर सगळ्या संस्था घेऊन त्यांची माहिती लिहिली तर ते फरक अभ्यासायला सोपे जातील. म्हणून ह्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांविषयीचे फरक आपल्याला अभ्यासून जाणं गरजेचं आहे. 2, करदेय गोदामे आणि करदत्त गोदामे हा एक महत्त्वाचा फरक आहे. पुढचा आहे जिल्हा मंच आणि राज्य आयोग किंवा राष्ट्रीय आयोग यांच्या संदर्भातला हा फरक आहे. या ठिकाणी देखील जिल्हा मंच, राज्य आयोग आणि 3 जिल्हा मंच आणि राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग हे जे 3 घटक आहे या 3 घटकांपैकी कोणत्याही दोघांचा फरक विचारला जाऊ शकतो. म्हणजे जिल्हा मंच, राज्य आयोग असाही फरक विचारला जाईल. जिल्हा मंच, राष्ट्रीय आयोग असाही फरक विचारता येऊ शकतोय. किंवा राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग असाही फरक विचारला जाऊ शकतोय. मग 3-3 फरक तुम्ही अभ्यासात बसू नका. 3-3 फरक तयार करून त्याचा अभ्यास करू नका. तर एकाच पेजवरती जिल्हा मंच, राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग तीनही घटक घ्या आणि तिघांचेही फरक एकाच वेळी एकाच समोर एक लिहून घ्या. म्हणजे जिल्हा मंच म्हणजे काय तुम्ही त्याची माहिती लिहू शकता, राज्य मंचाची इतर माहिती लिहा आणि राष्ट्रीय आयोगाची ह्या ठिकाणी माहिती लिहा. असेच इतर जे मुद्दे आहेत दोघांमध्ये असणारे ते ह्या ठिकाणी लिहा. म्हणजे एकदाच एक फरक 3 स्वरूपात जर अभ्यासला तर तुम्हाला असे वेगवेगळे फरक अभ्यासण्याची गरज पडणार नाही. जसं आपण पहिल्या फरकामध्ये पाहिलं होतं तसंच दोघांची जोडी लावून फरक विचारला जाऊ शकतो. तर तीनही घटक व्यवस्थित एकाच वेळी समोर लिहून समजून घ्या. म्हणजे अभ्यासही कमी होईल आणि त्याच्यावरती कुठल्याही कशाही पद्धतीचा फरक विचारला तरी देखील तो तुम्हाला लिहिता येऊ शकतो. यापैकी एक फरक दरवर्षी जवळजवळ विचारलाच जात आहे म्हणून हे फरक महत्त्वाचे आहेत. त्यानंतर व्यक्तिगत व्यापारी संस्था आणि अविभक्त हिंदू कुटुंब संस्था. आपण जे पहिल्या प्रकरणामध्ये ह्या संस्थांचे अभ्यास केलेले आहेत त्यामधलाच हा राहिलेल्या घटकांच्या संदर्भातली माहिती देणारा फरक आहे. ह्या ठिकाणी आपण 3च संस्था विचारात घेतल्या होत्या. ह्या ठिकाणी आपण व्यक्तिगत व्यापारी संस्था आणि अभिक्त हिंदू कुटुंब संस्था विचारात घेतलेली आहे. संस्थांवरती देखील एक फरक विचारला जातो. प्रकरण 1 आणि प्रकरण 5 यावरती फरक विचारलेच जात आहेत. म्हणून पहिल्या प्रकरणातले आणि 5व्या प्रकरणातले फरक जेवढे तुम्हाला करता येईल तेवढे करावे लागणार आहेत. त्यानंतर चालू खाते आणि बचत खाते आणि मुदत ठेव खाते हे देखील आपण हे जे प्रश्न आधीचे पाहिलेले आहेत त्याच पद्धतीचा हा एक फरक आहे की ज्यामध्ये 3 घटक आहेत तिघांपैकी कोणत्याही दोघांची जोडी आपल्याला विचारली
जाऊ शकते, सॉरी फरक विचारला जाऊ शकतो. चालू खाते, बचत खाते, मुदत ठेव खाते ह्या दोघांपैकी कुठल्याही दोघांचा फरक विचारता येऊ शकतो, म्हणजे चालू खाते बचत खाते किंवा मग बचत खाते मुदत ठेव खाते असे फरक तयार होतात. तर हे देखील फरक एकाच ठिकाणी एका पेजवरती त्यांची माहिती लिहून तो फरक अभ्यासा, म्हणजे वेगवेगळे फरक तुम्हाला करावे लागणार नाहीत. सहावा आहे रस्ते वाहतूक, रेल्वे वाहतूक, जल वाहतूक या वाहतुकीच्या संदर्भामधले असणारा फरक आहे. हा देखील खूप सोपा प्रश्न आहे फरकांमध्ये. जर वाहतुकीच्या संदर्भात फरक आला तर हे सगळ्या वाहतुकीच्या प्रकारांचा फरक तुम्ही तयार करू शकता आणि त्याचा अभ्यास जर एकाच वेळी एका समोर केला तर काय फरक आहे सगळ्यांमध्ये तुमच्या लक्षात घेता येईल आणि फरक देखील अभ्यासायला सोपे जातील. असे तीन तीन घटकांचे जर फरक एकाच वेळी केले तर तुमचे बरेचसे फरकांचे जे प्रश्न आहे ते एकाच याच्यामध्ये कव्हर होत आहेत. आणि शेवटचा फरक आपण विचारात घेतो आहे खाजगी कंपनी आणि सार्वजनिक कंपनी. अशा पद्धतीने मित्रांनो आपण सात फरक विचारात घेतलेत. ह्या सात फरकांवरतीच अनेक फरक तयार होतात. हे सात फरक तुम्ही व्यवस्थित अभ्यासा. यापैकीच कोणतेही तीन तरी मिनिमम परीक्षेमध्ये विचारलेच जातील. तसे पाच प्रश्न असतात, तीन सोडवायचे आहेत फरक. त्या तीनमध्ये यापैकी तीन कुठलेही फरक येऊ शकतात. यासाठी एवढे सगळे फरक तुमचे अभ्यासणं गरजेचं आहे. तुम्हाला त्याचा अभ्यास करून परीक्षेला जाणं गरजेचं असणार आहे. या व्यतिरिक्तही तुमच्या शिक्षकांनी किंवा इतर कोण क्लास लावलेले असतील, तुम्ही क्लासमध्ये जर काही शिक्षकांनी इतरही काही महत्त्वाचे फरक सांगितले असतील तर त्यांचाही अभ्यास करा. परंतु त्याआधी ह्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करणं आपल्यासाठी खूप गरजेचं असणार आहे आणि महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण वाणिज्य संघटना आणि व्यवस्थापन या विषयाच्या संदर्भातील फरकांची माहिती घेतलेली आहे. ठीक आहे, तेव्हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.